नमस्कार. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. गेल्या काही लेसनमधून आपण इन्व्हर्टर आणि SMS या विषयाला हात घातलेला आहे. SMS आणि इन्व्हर्टर या चॅप्टरबद्दल आपण अभ्यास करतो आहे. त्याबद्दलचं जे दिलेलं अभ्यासक्रम आहे त्यानुसार आपण आपल्याला तो जो अभ्यासक्रम आहे तो आपण पूर्ण करतो आहोत. तुमचा सर्वांचा अतिशय उत्तम असा प्रतिसाद या निमित्तानं लाभतो आहे. तेव्हा त्याच सिरीजमधलं हे आजचं आपण अभ्यास करू. याच्यामध्ये जसं आपण आधी इन्व्हर्टर आणि SMS इन्व्हर्टरबाबतची चर्चा केली होती की इन्व्हर्टर काय काम करतं. जेव्हा एखाद्या वेळेस पॉवर सप्लाय फेल्युअर होतो, अल्टरनेटिंग करंट जो येतो आपल्या घरी, त्याच्यामध्ये काही खंड जर झाला त्या काही कारणास्तव, तर अशा वेळेस आपल्याला इन्व्हर्टर हे काम करतं. आणि आपल्याकडे जे बॅकअप म्हणून आपल्याकडे जे बॅटरीज आपण आपल्याकडे ठेवत असतो, ज्या DC एनर्जी स्टोअर करतात, आणि त्यातून पुन्हा आपण त्याचं कन्व्हर्शन हे AC मध्ये रूपांतरित करू शकतो. आणि ते AC घेऊन आपण आपल्या घरातले जे काही त्यावरती चालणारे जे उपकरण आहेत त्यांचं काम आपण आपलं सुरळीत करतो. तर असं इन्व्हर्टरचं आहे. अगदी हेही पाहिलं मागच्या लेसनमध्ये की हा रेक्टिफिकेशनच्या अगदी अपोजिट अशी ही प्रक्रिया असते. त्या रेक्टिफिकेशनमध्ये आपण अल्टरनेटिंग करंट येतो, त्याचं डायरेक्ट करंटमध्ये म्हणजे DC मध्ये रूपांतर करण्याचं काम जे आहे ते रेक्टिफिकेशन आणि त्यासाठी लागणारे रेक्टिफायर किंवा त्याला आपण डायोड म्हणू असं ते काम करत असतात. परंतु इन्व्हर्टरमध्ये त्याच्या अगदी उलट प्रक्रिया असतं. आता ह्या उलट प्रक्रियामध्ये इन्व्हर्टर काय करतो, ते AC देतो. त्याच्याबद्दल काय असायला पाहिजे, त्याच्यामध्ये फ्रिक्वेन्सी जनरेट करावी लागते, या सगळ्या बाबी आहेत. तर हा जो भाग आहे इन्व्हर्टर, कारण पॉवर फेल्युअर होतच, पण जिथे अतिशय गरज असते आपल्याला, घरी असो की आणखी कुठल्याही ठिकाणी असो, की आपल्याला कंटिन्युअस पॉवर सप्लाय पाहिजे असतो, आपल्याला सातत्यानं विजेचा पुरवठा पाहिजे असतो, तो खंडित असता कामा नये. तर अशा वेळेस आपल्याला इन्व्हर्टर अत्यंत उपयुक्त असं ठरतं. अशा काही ठिकाणं असतात की ज्या ठिकाणी फार याची गरज असते, जशी इमर्जन्सी पॉवर सप्लाय म्हणू आपण, अशा ठिकाणी, किंवा घरगुती पण आज आपलं जे आहे नित्याचं जे जीवनमान आहे ते विदाऊट विजेच्या पुरवठ्याशिवाय हे सर्व थांबून जातं, अशा प्रकारची अवस्था असते. त्यामुळे इन्व्हर्टर हे घरोघरी लावलेलं दिसतात. आता सध्याच्या काळामध्ये विजेचा पुरवठा अतिशय सुरळीतपणे सुरू असल्यामुळे थोडं चलन कमी आहे, परंतु याची कधीही गरज पडू शकते. त्यामुळे स्टँड बाय सिस्टीम म्हणून आपल्याला इन्व्हर्टर लागतं. त्यामुळे घरोघरी ही इन्व्हर्टरची आता चलन वाढत चाललेलं आहे. त्यामुळे रोजगार आणि सोबतच स्वयंरोजगारासाठी पण हा अतिशय महत्त्वाचा भाग आहे. तर कुठलाही एखादी प्रणाली आपण घरी लावली तर ती काही आयडियल नसतं, त्याच्यामध्ये काही ना काही मेंटेनन्सचा भाग येतच राहतो, काही बिघाड होत राहतं. अशा साध्या काही बिघाड किंवा काही टेक्निकल आणखी काही जे दोष असतात ते आपल्याला दूर करणे हा आपला काम आहे, आणि त्यातून सुद्धा आपल्याला रोजगार मिळू शकतो. तर काही आज जो लेसन आपण घेणार आहोत तो त्याच्यामध्ये आपण एक चार्ट बघणार आहोत की त्याच्यामध्ये कॉमन इन्व्हर्टर प्रॉब्लेम आणि त्याचं काय सोल्युशन असेल हे आपण बघणार आहोत. या निमित्तानं पुन्हा एकदा सांगतो की तुम्ही जे पुस्तकं आपले नेहमीचे 4th सेमिस्टरचे किंवा सेकंड इयरचे ते रेफर करत चला. तर कॉमन इन्व्हर्टर प्रॉब्लेम्स अँड सोल्युशन याच्यामध्ये आपण एक कॉमन प्रॉब्लेम काय जो येतो इन्व्हर्टरमध्ये, आणि मग त्याचे काय कारणं असू शकतात, आणि त्याचं सोल्युशन किंवा रेमेडी म्हणजे याला जे म्हणू ती आपण नेमकी काय करायला पाहिजे यावर थोडक्यामध्ये आणि आपण चर्चा करणार आहोत. हा संबंध चार्ट आपण या ठिकाणी अभ्यास करणार आहोत. तर काय होतं की प्रॉब्लेम्स जे आहे ते प्रॉब्लेम असं, तर प्रत्येक प्रॉब्लेमचं काही ना काही त्या ठिकाणी प्रॉब्लेमवरून लक्षात येतं की कुठे नेमकं त्याचं निराकरण करता येईल, कुठल्या सेक्शनमध्ये हा प्रॉब्लेम असला पाहिजे, की जेणेकरून त्याचं निराकरण केलं की ती व्यवस्था जी आहे ती आणखी सुरळीत होऊन जाते, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातो. जर इन्व्हर्टर नॉट टर्निंग ऑन असा जर पहिला मुद्दा आला, तर पॉसिबल कॉज जे आहे ते असतं बॅटरी डिस्कनेक्टेड असेल, किंवा टर्मिनल लूज असेल, किंवा रस्टी आणि करोटेड असेल. आता ह्या सगळ्या बाबी कशा आहे, जर काही चुकीनं आपल्या घरीमध्ये इकडे तिकडे कामं करत असताना, कोणाच्याही घरी समजा रोजगाराला आपण जरी गेलो तिथे समजा दुरुस्ती करता, तरी त्यांच्याकडे काम करत असताना होऊ शकतं एखाद्या वेळेस की त्या बॅटऱ्या ज्या कनेक्ट असायला पाहिजे इन्व्हर्टरला
त्या डिस्कनेक्ट झालेल्या असतील, तर तशा वेळेस त्या जोडाव्या लागतील पॉसिबल कॉजमध्ये. किंवा टर्मिनल डिले झाले असतील, पॉझिटिव्ह एक टाईट जोडलेला आहे परंतु निगेटिव्ह नाही, किंवा निगेटिव्ह जो आहे तो व्यवस्थित जोडलेला नाही, फक्त पॉझिटिव्ह जोडला, किंवा दोन्ही पद्धतीनं समजा डिले झाले असतील, लूज झाले असतील, तर अशा वेळेस पण त्याच्यातून करंट फ्लो होणार नाही आणि इन्व्हर्टर आपलं काम करणार नाही. रस्टी किंवा कोरोटेड हा एक भाग फार महत्त्वाचाही असतो, कारण का त्या ठिकाणी रस्ट जमावणे, त्याच्यावर जंग जमावणे, कोरोशन आपण म्हणतो. तर आपण नेहमी सांगत असतो की बॅटऱ्यांच्या टर्मिनलला आपण व्हॅसलिन लावून दिलं, पेट्रोलियम जेली पण लावली, तर तेवढं त्यांच्यावर जंगत नाही. कारण का होतं, इलेक्ट्रॉनिक्सचा फ्लो जो होत असतो त्या बॅटरीमध्ये, जे आपण जे केमिकल्स वापरलेलं असतं आणि सातत्यानं त्याच्यामध्ये हे ॲसिड असल्यामुळे जंग चढण्याची, आणि जंग चढला, कोरोजन झालं की त्या ठिकाणी काय म्हणू आपण त्याला, हेवी रेजिस्टन्स तयार होतं आणि त्याच्यामध्ये करंट फ्लोला तो विरोध होतो आणि त्याच्यामुळे तो जो सुरळीत व्हायला पाहिजे करंट सप्लाय तो होत नाही. तर सोल्युशन काय करावं, तर इफ द टर्मिनल्स ऑफ बॅटरी आर लूज, चेक देम फॉर कोरोजन आणि क्लीन द टर्मिनल अँड टर्मिनेट प्रॉपरली. पुन्हा ते काढायचं, पुन्हा त्याला साफसफाई करायची, स्वच्छ करायची, घासून घ्यायचे आणि पुन्हा ते टर्मिनल जोडले तर काम होतं. पुन्हा दुसरं कारण असू शकतं पॉसिबल कॉज, की समजा इन्व्हर्टर टर्निंग ऑन नॉट टर्निंग ऑन, चालूच नाही होत आहे, वीक बॅटरी हा एक दुसरं पॉसिबल कारण असू शकतं. तर मग अशा वेळेस वीक बॅटरी म्हणजे बॅटऱ्या कमकुवत झालेल्या आहे. इफ द बॅटरी हॅज गोन वीक, कीप द बॅटरी अंडर बूस्ट चार्जिंग फॉर 8 hours अँड कनेक्ट विथ इन्व्हर्टर. बूस्ट चार्जिंग सेपरेट असं चार्जर येतं, जे इन्व्हर्टरचं चार्जर समजा त्याला पुरेसं चार्ज करत नसेल, अशा अवस्थेमध्ये आपण त्याला बूस्ट चार्जिंग करता जो स्पेशल वेगळं चार्जर येतं त्याकरता त्या बॅटऱ्या घ्यायच्या आणि जवळपास 8 तास त्या चार्जिंगवर लावायच्या आणि पुन्हा मग त्या इन्व्हर्टरला कनेक्ट करायच्या. यातून आपण हा सुद्धा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. पॉसिबल कॉज डिस्चार्ज बॅटरी हे पण असू शकतं. वीक बॅटरी आहे, पुन्हा डिस्चार्ज बॅटरी आहे. इन केस फुल्ली डिस्चार्ज बॅटरी और फॉल्टी बॅटरी रिप्लेस विथ बॅटरी विथ द सेम रेटिंग, जे सेम रेटिंग त्याचं करंट आणि एम्पियर आवरचं असेल, ते त्याच पद्धतीची तुम्हाला बॅटरी त्या ठिकाणी मग रिप्लेस करण्याशिवाय पर्याय नसतो. जर आपल्या आणि डीप डिस्चार्ज कधी होऊ देऊ नये आणि याची काळजी घेत असताना सांगायचं ग्राहकाला पण आणि आपल्या घरी वापर करत असतानाही, की फार डीप बॅटऱ्या डिस्चार्ज होऊ देऊ नका. त्याच्यामुळे त्याच्या आतमध्ये ज्या बॅटऱ्याच लावल्या त्याच्यामधल्या ज्या प्लेट्स आहे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हच्या, या डॅमेज होतात आणि मग ती पूर्ण बॅटरीच निकामी होण्याची अवस्था येते. पूर्ण पॉसिबल कॉज काय असू शकते या कारणाचं, की तुमच्या घरचं सगळं इन्व्हर्टर बंद पडलेलं आहे, तर कोणाच्या घरचं तर डिफेक्टिव्ह पॉवर स्विच पण हा एक साधी बाब असतं. कधी कधी पॉवर स्विचच त्याची डिफेक्टिव्ह असतं, बाकी संबंध व्यवस्था चांगली काम करत असते. तर चेक अँड रिप्लेस याच्यामध्ये रेमेडीमध्ये आपण पॉवर स्विच करू शकतो, जी त्याच्यामध्ये लावलेली पॉवर स्विच असेल ते. दुसरा कॉमन प्रॉब्लेम आहे, आपण कॉमन प्रॉब्लेमवर चर्चा करतो, की बॅटरी इज नॉट गेटिंग चार्ज. समजा बॅटरी चार्जच होत नाही आहे, इन्व्हर्टरला ज्या जोडलेल्या अटॅच असलेल्या बॅटरी हे चार्ज होत नाही आहे, तर पॉसिबल कॉज काय असू शकतं, डेड बॅटरी. बॅटरी एक तर टोटली ह्या निकामी झाल्या असतील, किंवा बॅटरी चार्जर सेक्शन प्रॉब्लेम असू शकतो, ज्याच्यामुळे या बॅटऱ्या जेव्हा विजेचा पुरवठा खंडित झाल्यानंतर पुन्हा जेव्हा सुरळीत सुरू होतो त्यावेळेस चार्जर काम करतं त्या इन्व्हर्टरमधलं, की ज्या त्या बॅटऱ्यांमधून आपण बॅकअप घेतलं त्यांना पुन्हा चार्ज करण्याचं काम असतं. तर त्यासाठी बॅटरी चार्जर त्याच्यामध्ये जोडलेलं असतं. ते बॅटरी चार्जर समजा काही कारणास्तव बिघडलेलं असेल तर त्या बॅटरी चार्ज होणार नाही, त्याच्यामुळे बाकीचे फंक्शन इन्व्हर्टरचे सगळे काम करतील. अशा वेळेस काय करावं लागेल, द बॅटरी मस्ट बी रिप्लेस, चेक द रेक्टिफायर डायोड, किंवा इनपुट फ्यूज अँड किंवा लूज बॅटरी कनेक्शन. अशा पद्धतीचे कारण असू शकतात. कदाचित फ्यूज पण जाऊ शकतो, त्याच्यामध्ये फ्यूज एक वापरलेला असतो. आता फ्यूज आहे प्रोटेक्टिव्ह सिस्टीममध्ये आपल्याला माहीत आहे, एक्सेसिव्ह करंट जर आता वाहत असला तर अशा वेळेस आपण त्या ठिकाणी प्रोटेक्शनसाठी आपण फ्यूज वापरतो आणि हा फ्यूज बऱ्याचदा बर्न होऊन जातो किंवा त्याला तुटून जातो आणि त्याच्यामुळे बाकी त्याच्यातून करंट वाहणं बंद होऊन जातं. अशा वेळेस मग ते चेक करावं लागेल तुम्हाला, की त्या ठिकाणी फ्यूज तर गेलेला नाही. किंवा जर बॅटऱ्या खूप खराब झाल्या आणि हो डायोड त्याच्यामध्ये जे DC ACचं DC करण्याकरता, कारण चार्जरचा प्रॉब्लेम आहे, तर चार्जरमध्ये होऊ शकते की त्याच्यामध्ये वापरलेले डायोड हे खराब झाले असतील. ते डायोड तुम्हाला लावून ब्रिजमध्ये लावले असतील किंवा आणखी पद्धतीनं त्याच्यामध्ये ज्या रेक्टिफिकेशनच्या प्रोसेसनुसार
लावले असतील ते चेक करावे लागतील. पुढचा कॉमन प्रॉब्लेम येऊ शकतो की बॅकअप टाइम इज लेस. जी अपेक्षित आपल्याला इन्व्हर्टरकडून बॅकअपचा टाईम असतो, समजा एखादी लाईन गेली किंवा आपण ज्याला म्हणून पॉवर फेल्युअर झाल्यानंतर कमीत कमी 2 तास 3 तास असं बॅटऱ्या चालल्या पाहिजे, 4 तास, जे काही समजा आपण स्पेसिफिक आपल्याला जो माहीत असतो की यानुसार हा टाईम तेवढा असला पाहिजे, त्या अपेक्षित टाईम जो असतो. कारण ह्या लोडवर पण अवलंबून असतो, किती लोड त्याच्यावर किती वेळेकरता तुम्ही वापरत आहात, त्याच्यानुसार बॅटरी जे आहे ते कन्झम्पशन किती, त्या बॅटरीमधून किती करंट तुम्ही वाहून घेता, तर त्या लोडवर पण डिपेंड्स असतं. पण आपल्या घरी साधारणतः कुठल्याही घरी इन्व्हर्टरचा जी कनेक्शन किंवा ज्याला म्हणून आपण जी अरेंजमेंट केली असतं वायरिंगची, तर ते स्पेसिफिक पॉईंट पुरतेच आपण जी अतिशय आवश्यक आहे, लाईन गेल्यानंतर किंवा विजेचा पुरवठा खंडित झाल्यानंतर तितक्या पुरतेच लोड आपण त्याच्यावर इन्व्हर्टरच्या कॅपॅसिटीनुसार जोडत असतो. तर अशा वेळेस समजा जर असंही वाटत असेल की बॅकअप टाईम लेस झाला, 5 मिनटं 10 मिनटं किंवा 1 तासच चालून राहिलेला आहे, तर अशा वेळेस टू मच ऑफ पॉवर कन्झम्पशन हा सगळ्यात महत्त्वाचा भाग येतो. की महत्त्वाचं कारण असं की याच्यावर दिलेलं जे लोड आहे त्या इन्व्हर्टरवर ते खूप जास्त झालं असेल, त्याच्यामुळे जास्त खपत एकाच वेळेस जर खूप होत असेल तर त्या बॅटऱ्या ज्या आहे त्याच्यामधून जो करंट प्रवाह होतो तो वापरला जाणार, आणि त्यामुळे नॅचरली काय होणार की त्या बॅटऱ्यांचा लाईफ आपलं काय म्हणतो टाईम स्पॅन जो आहे आपल्याला बॅकअप देण्याचा तो कमी होऊन जातो. तेव्हा अशा वेळेस आपल्याला काय करावं लागेल, तर एक्स्ट्रा लोड जो आहे तो आपल्याला त्याच्यातून काढून टाकावा लागेल, डिस्कनेक्ट करावं लागेल, रिमूव्ह करावं लागेल. तर ही साधी एक बाब आहे. म्हणजे जर घरात 3 पंखे आपण चालवत असो तर त्याच्यामध्ये आपण दिलं असतं कनेक्शन घरात, पण एखाद्या चुकीनं काय होतं सगळ्या घरातले पंखे सुरू राहतात, अशा वेळेस ते बंद करावे लागतात आणि त्याच्या कॅपॅसिटीवर 1 किंवा 2 जे आवश्यक आहे तेवढ्याच पद्धतीचे आपल्याला एक्स्ट्रा लोड रिमूव्ह करावा लागेल. किंवा होऊ शकते ह्याच प्रॉब्लेमचं कारण की बॅटऱ्या व्यवस्थित चार्ज होत नसल्या, तर अशा वेळेस पुन्हा चार्ज द बॅटरी अशा करावं लागेल. किंवा त्यातले इलेक्ट्रोलाइट जे आहे आपण इलेक्ट्रोलाइट ते टाकतो किंवा डिस्टिल वॉटर टाकतो, हे टाकून पुन्हा त्याला चांगल्या पद्धतीनं मेंटेन करून त्या बॅटऱ्या आपल्याला आणखी ताज्यातवान्या कराव्या लागतील की जेणेकरून त्या अतिशय चांगल्या पद्धतीनं चार्ज होतील आणि त्यातून आपल्याला जो आहे विजेचा प्रवाह आपल्याला घेता येईल. पुढचा जर होतं कॉमन प्रॉब्लेममध्ये येतो तर इन्व्हर्टर वर्किंग ऑलवेज इन इन्व्हर्टर मोडमध्येच काम करून आलेलं आहे. विजेचा पुरवठा सुरू आहे सगळं असतानाही पुन्हा तो इन्व्हर्टर मोडमध्येच आहे, म्हणजे जे बॅकअप आहे तोच सातत्यानं घेत चाललेला आहे. आपण जो मागच्या हेमीटरमध्ये पाहिलं की जेव्हा विजेचा पुरवठा सुरळीत चालू असतो तेव्हा काय करावं लागते, बॅटरी बाजूला जाऊन जो सुरळीत असलेला सप्लायमुळेच घरातली सगळी यंत्रणा आपली जी आहे ती चालू राहिली पाहिजे. परंतु इन्व्हर्टर मोडमध्ये जर चालू असेल तर तो काय करेल, तर तो नेहमी चार्ज आणि त्याच्याच माध्यमातून आपल्याला करंट तो घेऊन घरातले उपकरण चालू ठेवेल. तर इतर इनपुट इज नॉट कनेक्टेड और फ्यूज मे बी ब्लो ऑफ, हा एक महत्त्वाचा भाग याच्यामध्ये पॉसिबल कॉजमध्ये असू. तेव्हा त्याच्यासाठी काय करायला लागते, चेक द पॉवर केबल अँड चेंज द फ्यूज रिस्पेक्टिव्हली. आपल्याला त्याच्यामध्ये फ्यूज चेक करावे लागतील किंवा त्याची पॉवर जी केबल आहे ज्यातून आपला विजेचा पुरवठा आपण जो नियमित आहे तो घेत आहोत तीच जर फेल्युअर झाली असेल तर काय करेल, त्याला कळणार नाही आणि इन्व्हर्टर आपल्या पद्धतीनं काम करेल की लाईनचा विजेचा पुरवठा खंडित झालेला आहे, त्याच्यामुळे तो इन्व्हर्टर मोडमध्ये नेहमी राहील. किंवा मग दुसरं पॉसिबल कारण असेल लो ऑर हाय इनपुट व्होल्टेज, खूप कमी व्होल्टेज जर विजेचा पुरवठा आपल्याकडे जो होतो त्या माध्यमातून येणारा जर विजेचा पुरवठा अत्यंत कमी असेल, ज्याला लो व्होल्टेज म्हणतो, कधी कधी डीम लाईट्स असतं घरातलं, ट्यूबलाईट जळत नाही किंवा पेटत नाही, आपण त्याला म्हणून प्रकाशित देत नाही साध्या भाषेत, तर अशा वेळेस ही होऊ शकते तो इन्व्हर्टर मोडमध्ये जाऊ शकतं. किंवा खूप एक्स्ट्रीमली हाय झालं व्होल्टेज तरी अशा वेळेस होते, तर तेव्हा काय करायला लागेल आपल्याला, तर एसी मेन सप्लाय व्होल्टेज मे बी ऑलवेज लो ऑर हाय, हेन्स कनेक्ट अ स्टॅबिलायझर इन द इनपुट टू द गिवन इनपुट व्होल्टेज ऑफ द प्रिस्क्राईब लिमिट. तर या ठिकाणी आपल्याला SMS जो आपण पुन्हा विचार करणार आहोत, असं स्टॅबिलायझर काय काम करतं, तर स्टॅबिलाइजचा अर्थच आहे स्थिर, स्टॅबिलाइज. तर एसीच्या बाबतीत काम करतं. येणारा जर विजेचा पुरवठा कमी असला तर स्टॅबिलायझर त्याला आणखी अपबूस्ट करून देतो आणि आपल्याला जे 230 वोल्ट AC जे स्टँडर्ड आहे ते देतं. किंवा हाय झाला तरी त्याच्यामध्ये जे स्टॅबिलायझरमध्ये लावलेले रिले ते ॲटो स्विच ऑफ किंवा स्विच ऑन होऊन ते कनेक्शन करून आपल्याला जी प्रॉपर व्होल्टेज असलं पाहिजे अल्टरनेटिंग करंटचं, तर अशा वेळेस स्टॅबिलायझर. आणि बऱ्याच ठिकाणी आपण हे जिथे हेवी करंट वाहत जातो असे समजा जे उपकरण असतील घजेचे विजेवरचे चालणारे, तर त्या ठिकाणी स्टॅबिलायझर वापरतो.
बऱ्याचदा येणारा पुरवठा जो आहे काही विशिष्ट काही कारणास्तव आपल्या घरी एक तर एक्स्ट्रीमली हाय व्होल्टेज येतं किंवा लो व्होल्टेज येतं. उन्हाळ्याच्या वेळेस ही अवस्था जास्त वेळेस येतं. याच्यामध्ये जनरेशनमध्ये जो काही प्रॉब्लेम्स असतात त्याचाही प्रॉब्लेम असतो फ्रिक्वेन्सीचा. त्यामुळेही ही समस्या निर्माण होतात किंवा काही वातावरणामध्ये चेंजेस झाले, कुठे शॉर्ट सर्किट झाले, याच्यामुळेही घरामध्ये हा अतिशय हाय व्होल्टेज येण्याची शक्यता असते. अशा वेळेस जर आपण येणारा सप्लाय आणि दिलेलं उपकरणाच्या मधात जर स्टॅबिलायझर लावलं तर ते स्टॅबिलायझर हा जो इफेक्ट आहे लो किंवा हाय व्होल्टेजचा हा ते निस्तारतं आणि आपलं उपकरण वाचतं आणि त्यानुसार इन्व्हर्टर पण प्रॉपरली काम करत जातं. किंवा चेंज युअर रिले जे आहे ज्यांनी हे काम करायला पाहिजे, जे त्याच्यामध्ये ऑटोमॅटिक रिले लावलेले असतात पॉसिबल कॉजमध्ये, की ते नेमकं काम करत नसतील, की लाईन आली तरीही रिले जर समजा वर्किंगमध्ये नसेल, जे देणारं सर्किट आहे त्याच्यामध्ये बॅकअपचं, किंवा मग बॅकअप घेतल्यानंतर जी सुरळीत विजेचा पुरवठा सुरू झाल्यानंतर जे कनेक्ट व्हायला पाहिजे एनओसी नॉर्मल ओपन आणि नॉर्मल क्लोज अशा पद्धतीचे जे त्याच्यामध्ये आपण पॉईंट पाहिलेले आहे कशामध्ये, तर त्या आपण रिलेमध्ये, तर त्या रिलेमध्ये जर काही प्रॉब्लेम असेल तर आपल्याला रिले बदलावे लागतील, त्याला चेक करावे लागेल. कधी कधी पॉसिबल कॉजमध्ये असे असते की अलार्म बीपिंग कंटिन्युअसली, त्या इन्व्हर्टरला एक अलार्म बीप दिलेलं असतं, ती कंटिन्युअस वाजत असते आपण लावल्याबरोबर, तर त्याचं असते ओव्हरलोड. हा एक कॉमन त्याच्यामधलं कारण आहे. ओव्हरलोड जर झालं, बऱ्याचदा आपल्या घरी त्यांच्या घरी ज्यांच्या घरी लावलेलं असतं चुकीनं सगळं लोड चालू असतं काम नसताना, आणि एकदम लाईन गेली, विजेचा पुरवठा खंडित झाला की सगळे उपकरणं विजेवर चालणारे सुरू होतात आणि मग एक्सेसिव्ह लोड त्याच्यावर ओव्हरलोड होतात आणि ते बीप करायला लागतं. तर अशा वेळेस द पॉसिबल कॉज कुड बी आयदर ओव्हरलोड ऑन द इन्व्हर्टर किंवा चेक द सेट राईट कूलिंग फॅन्स अँड डिस्कनेक्ट ऑल एक्स्ट्रा लोड. हे तुम्हाला त्याच्यामध्ये तुम्हाला रिमूव्ह करावं लागेल की जेणेकरून त्याच्यावरचं ओव्हरलोड कमी होईल. होऊ शकते दुसरं कारण याच्यामध्ये लो बॅटरी असेल, की बॅटरीज फार अशा चार्ज झाल्या नाही. होतं बऱ्याचदा की वीज पुरवठा अतिशय खूप काळाकरता खंडित झाला आहे आणि पुन्हा त्याच्यातून बॅकअप आपण बरंच घेतला आहे आणि फुल बॅटरी चार्ज व्हायच्या आधीच पुन्हा एकदा एखाद्या वेळेस जर पुन्हा वीज पुरवठा खंडित झाला तर अशा वेळेस त्या बॅटऱ्यांमध्ये जी करंट कॅपॅसिटी आहे ती मुळातच कमी झाली असते आणि पुन्हा त्याच्यावर ओव्हरलोड दिला की तो पीप कर आपल्याला आवाज देतो. तर हे कारण असतं. अशा वेळेस आपण डिस्कनेक्ट करून डीप बॅटरी डिस्चार्ज होऊ देऊ नये, एवढं आपण लक्ष ठेवलं पाहिजे. नंतर इन्व्हर्टर कॅन नॉट बूट. याचे कारण असे असतात की टू लो बॅटरी व्होल्टेज किंवा डॅमेज झाल्या असतील. पहा बॅटऱ्या याच्यावरचा लोड हाच एक महत्त्वाचा. कारण महत्त्वाचं काय इन्व्हर्टरमध्ये की तुम्ही पॉवर बॅकअप घेता, म्हणजे विजेचा पुरवठा खंडित झाल्यानंतर आपल्याला या डीसी पासून एसी घेऊन आपल्या घराचे उपकरणं चालवायचे. त्याच्यामुळे मेन प्रॉब्लेम इन्व्हर्टर, येणारा पॉवर सप्लाय आणि घरातलं लोड याच्यावरच सगळ्या गोष्टी केंद्रित राहणार आहे. तेव्हा ह्या मेन फंक्शन आहे आणि याच्यामध्ये मुख्य तो भाग असतो हा बॅटरीचा, कारण हा आत्मा आहे याचा सगळ्या सिस्टीमचा. कारण शेवटी वीज पुरवठा खंडित झाल्यानंतर जो काही आपण पॉवर सप्लाय बॅकअप ज्याला आपण साध्या भाषेत म्हणतो ते कुठून घेणार आहोत, ते बॅटऱ्या ज्या डीसी आपण स्टोअर केलेल्या आहेत त्याच्यातूनच घेणार आहोत. तर पुन्हा कॅनॉट बूट जर होत असेल, कामच नाही करताय, तर लो बॅटरी व्होल्टेज किंवा डॅमेज झाला असेल किंवा बॅटऱ्या डिस्कनेक्ट झाल्या असतील, तर अशा वेळेस आपल्याला काय करावं लागेल, जर लो बॅटरी असेल तर पुन्हा रिचार्ज करावे लागतील, त्याला बूस्ट करावं लागेल. पुन्हा बॅटऱ्या डिस्कनेक्ट असतील तर त्या पुन्हा कनेक्ट करावं लागेल. पुढचा मेजर प्रॉब्लेम होतो की एक नो आउटपुट व्होल्टेजच काही मिळत नाही. याचे पॉसिबल काज असतात लो बॅटरी व्होल्टेज और डॅमेज, हेच एक कारण कॉमनली सांगितलं आहे. किंवा टू हाय इनपुट व्होल्टेज जर असेल तरीही असं होतं की आउटपुट तुम्हाला मिळत नाही. तर पुन्हा जर प्रॉब्लेम आहे लो बॅटरी, तर रिचार्ज और रिप्लेस द बॅटरी. चेक वेदर द वायर कनेक्शन इज गुड और नॉट. चेक करा आणि त्या ठिकाणी तुम्ही त्या पद्धतीने त्याची हे करा. नंतर इन्व्हर्टर वर्क्स ऑन मेन्स मोड बट डज नॉट ऑपरेट इन इन्व्हर्टर मोड. मेन्स मोडमध्ये काम करतं, विजेचा पुरवठा चालू असताना ते काम करतं, म्हणजे त्याच्यातून ते बायपासून जो घराचा जो सप्लाय दिलेला आहे त्या ठिकाणी तो सप्लाय जातो, परंतु इन्व्हर्टर मोडमध्ये येत नाही. अशा वेळेस बॅटरी फ्यूज इज ब्लो किंवा बॅटरी डिस्चार्ज झाल्या असतील, हे एक महत्त्वाचं कारण असू शकतं. तर अशा वेळेस आपल्याला काय करायला लागते, चेंज द फ्यूज अँड पोलॅरिटी ऑफ बॅटरी. आपण कदाचित पोलॅरिटी चेक करा, फ्यूज गेला असेल तर फ्यूज रिप्लेस करा,
किंवा जर बॅटऱ्या डिस्चार्ज असतील खूप तर अशा वेळेस आपल्याला बॅटरी रिचार्ज करावे लागतील. तर असे हे कारण आहे. आणखी जर विचार केला तर बॅटरी व्होल्टेज इज गुड बट नॉट आउटपुट व्होल्टेज. बॅटऱ्या चांगलं काम करत आहे, त्यांचं व्होल्टेज मोजलं तर तेही नीटनेटकं व्यवस्थित आहे. तर अशा वेळेस त्याची जी PWM असतं, आय सी जे आहे, पल्स विड्थ मॉड्युलेशन असं जे आय सी, त्याच्यामध्ये जी फ्रिक्वेन्सी तुम्हाला जनरेट करून देतं, तर तिच्यामध्ये प्रॉब्लेम असू शकतं. ती प्रॉब्लेम असलेली आय सी जी ती फॉल्टी असेल ती रिप्लेस करावी लागेल. किंवा स्विचिंग डिव्हाइस जे आहे, जी ऑन ऑफची स्विचिंगची त्याच्यामध्ये यंत्रणा असेल, तर अशा वेळेस स्विचिंग डिव्हाइस आणि रिप्लेस असेल, फॉल्टी असेल तर ती रिप्लेस करावी लागते. तर असे काही कॉज असतात. तर ह्या सगळ्या कॉजचं, ह्या कारणाचं निस्तारण आपल्याला साधारणपणे इन्व्हर्टरच्या याच्यामध्ये करता येईल. तर ह्या चार्टमध्ये आपण याच्याबद्दल व्यवस्थित असा सगळा अभ्यास केलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्तही आणखी काही प्रॉब्लेम येतात. तर मग अशा वेळेस आपल्याला PCB ओपन करून नेमकं कुठल्या सेक्शनमध्ये प्रॉब्लेम आला आहे तर तो आपल्याला त्या ठिकाणी पाहावा लागतो, तो रिप्लेस करावा लागतो. पण मेन जे आहे, मुख्यत्वे करून इन्व्हर्टरमध्ये बॅटरीच्या समस्या ह्या अधिक असतात. तर त्या आपल्याला करता येईल आणि यातून आपल्याला इन्व्हर्टर आपल्याला चांगल्या पद्धतीनं काम करता येईल. तर या ठिकाणी इतक्यावरच आपण हेच आहे, यामध्ये महत्त्वाच्या गोष्टीवर लक्ष दिलं तेव्हा पुन्हा अभ्यास करत राहा, घरी राहा, सुरक्षित राहा, काळजी घ्या. पुढच्या लेसनमध्ये पुन्हा भेटू. धन्यवाद.